नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनल किचन घरोघरीमध्ये। आज आपण पाहणार आहोत बटाट्याच्या पुऱ्या। ही रेसिपी करण्यास अगदी सोपी आहे। पुऱ्या देखील खुसखुशीत व खमंग होतात। ही रेसिपी तुम्ही मुलांच्या डब्याला किंवा चहाबरोबर नाश्त्याला करू शकता। एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। चला कृती पाहूया। प्रथम आपण एका बाउलमध्ये 1 वाटी रवा घेऊ। चवीप्रमाणे मीठ आपण त्यामध्ये टाकू। व्यवस्थित मिक्स करून घेऊया व त्यामध्ये थोडेसे पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ। आपल्याला जवळपास 1 वाटीच पाणी घालायचं आहे त्यामध्ये। व्यवस्थित मिक्स करून घेऊन त्याला 5 मिनिटं झाकून ठेवूया। 5 मिनिटं झालेले आहेत। रव्याने बऱ्यापैकी पाणी शोषून घेतलं आहे। त्यामध्ये आपण 4 उकडलेले बटाटे मॅश केलेले त्यामध्ये टाकून घेऊया। त्यामध्ये 1 चमचा आपण जिरे टाकून घेऊ। त्याचबरोबर अर्धा चमचा ओवा आपण त्यामध्ये टाकू। 1 चमचा चिली फ्लेक्स टाकूया। त्याचबरोबर 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद व 1 चमचा आपण कोथिंबीर मिरचीची पेस्ट टाकून हे सर्व मिश्रण आपण एकत्र करून घेऊ। हाताने दाखवल्याप्रमाणे आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ। त्याचबरोबर आपण त्यामध्ये आता गव्हाचे पीठ घालून आपल्याला जसे आपण चपातीचे पीठ मळतो त्याचप्रमाणे हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे। लागेल तसे पीठ आपण त्यामध्ये घालायचे आहे। दाखवल्याप्रमाणे तुम्ही पीठ मळून घेऊ शकता। हे सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित एकत्र झाले पाहिजेत। आपले पीठ मळून झाले आहे। त्यामध्ये आपण थोडेसे तेल टाकू व पुन्हा हे पीठ मळून घेऊ। पीठ आपले मळून झाले आहे। आता आपण त्याचे गोळे करून घेऊया। दाखवल्याप्रमाणे आपण त्याचे गोल गोळे करून सेपरेट ठेवूया। एका पाठोपाठ एक आपण असे गोळे तयार करून घेतलेले आहेत। आता आपण त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या आपण एकदमच लाटून घ्यायच्या। बघा किती इझिली आपल्या पुऱ्या लाटून होत आहेत। बघा दाखवल्याप्रमाणे आपल्या इथं पुऱ्या एकदम लाटून झालेल्या आहेत। ही रेसिपी अगदी फास्ट होते। आपले तेल या बाजूला कढलेले आहे। त्यामध्ये हळूहळू आपण पुऱ्या सोडू। तेल अगदी व्यवस्थित कढल्यानंतरच पुऱ्या आपल्याला सोडायच्या आहेत। बघा पुऱ्या कशा मस्त तळत आहेत। पुरी मस्त फुगली आहे। पुऱ्या दोन्ही बाजूनी व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत। दाखवल्याप्रमाणे एका पाठोपाठ एक आपण सर्व पुऱ्या तळून घेऊ। या पुऱ्या खाण्यास अगदी खमंग आणि खुसखुशीत होतात। लहान मुलांना तर फार आवडतात। तुम्ही या डब्याला नाश्त्याला करू शकता किंवा संध्याकाळच्याही चहा बरोबर तुम्ही घेऊ शकता। एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा। आपल्या पुऱ्या तयार आहेत। त्याबरोबर आम्ही दही घेतलेलं आहे। थोडंसं दही बरोबर देखील ह्या खूप सुंदर लागतात। अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका। थँक्यू।